कसे काय मंडळी, तर आज सकाळी गेले एकदम जबरदस्त नाश्ता. तर तुम्ही सुद्धा येवा नाश्ता करू. आणि नाश्ता वगैरे करून झाल्यानंतर आई केले बाय बाय आणि आपण गाडी घेतलो आणि निघालो आपल्या कुडाच्या दिशेने. कुडामध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिलं तर भेटले माझ्या मित्राच्या गाडीवरती बसले आणि आम्ही निघालो झारापच्या दिशेने, कारण आपण आज चाललो मूवी बघू, तो सुद्धा बऱ्याच वर्षांनंतर. आणि मी येऊन पोचले कुडामधील आराध्या हॉटेलमध्ये. नक्की असा झारापमध्ये तर आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यात पहिली बघितले गौतम बुद्ध यांची सुंदर मूर्ती आणि या साईडी कसा करेक्ट आराध्या सिनेमा आणि आराध्या हॉटेल. तर क्रिसमसची तयारी एकदम जबरदस्त केलेली होती, एकदमच भारी वाटत होता. ओव्हरऑल आराध्या हॉटेल एकच नंबर असा. तर आम्ही तिकीट काउंटरकडे गेलो तर काउंटरवर कोणच नाही होता. मग काय वाट बघण्याशिवाय पर्यायच नव्हती आणि टाईम झालो करेक्ट 11:20 आणि बऱ्याच वेळानंतर आपण फायनली तिकीट तर भेटला. मग काय आपण लिफ्टमध्ये चढलो आणि हिलो वरच्या साईडिक आणि इकडे गेल्यानंतर कळलं की इकडे 2 स्क्रीन असत. तर आतमध्ये प्रवेश केल्यानंतर असा होता इंटेरियर. प्रभासची एंट्री तर एकदम क्लास आणि पिक्चर तर जबरदस्तच होतो आणि आमचं मूवीचा एक्सपिरियन्स जो होतो ना तो एकच नंबर.